बॉम्बे हायकोर्टाची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलोय मित्रांनो. मुंबई उच्च न्यायालय आणि औरंगाबाद खंडपीठ आणि नागपूर खंडपीठाचा टायपिंग टेस्ट परीक्षेचं वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलेले आहे मित्रांनो. त्याबाबतची संपूर्ण अपडेट माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भूषण BW एज्युकेशन. या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो मित्रांनो. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती की डिस्ट्रिक्ट कोर्टाची जाहिरात ही लवकरच येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, त्याच्याशी संबंधित सर्व पुस्तकांची लिंक मी आपल्या प्रॉडक्ट सेक्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तिथं जाऊन तुम्ही हे प्रॉडक्ट खरेदी करू शकतात. हे पुस्तकं तुम्हाला सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असतील, खास करून डिस्ट्रिक्ट कोर्टाला खूप उपयुक्त असतील. तर बघा विद्यार्थी मित्र, आपण मागेच 2 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ बनवला होता की येत्या आठवड्यात टायपिंग टेस्टचा रिझल्ट हा जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, त्या अनुषंगानेच आज दिनांक 5 ऑगस्ट 2026 रोजी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्यामार्फत टायपिंग टेस्टचे वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही परीक्षा जी आहे, टायपिंग टेस्ट जी तुमची मित्रांनो, रविवारी दिनांक 16 ऑगस्ट 2026 रोजी म्हणजेच येत्या 10 दिवसावर आयोजित करण्यात आलेली मित्रांनो. यामध्ये मित्रांनो एकूण 11,617 मुलांना टायपिंग टेस्टसाठी क्वालिफाय केले. यामध्ये नागपूर, औरंगाबाद आणि मुंबई या तिघी खंडपीठाचे विद्यार्थी आहेत. आणि मित्रांनो, ही परीक्षा जवळजवळ तुमच्या जवळच्या डिस्ट्रिक्ट वाईज होणार आहे. डिस्ट्रिक्ट वाईजच सेंटर दिलेले आहेत. आणि या परीक्षेसंदर्भात संपूर्ण जी अपडेट माहिती आहे मित्रांनो, तुम्हाला जी PDF आहे ती तुमच्या bombayhighcourt.gov.in या वेबसाईटवर रिक्रुटमेंट टॅबमध्ये तुम्हाला तिथं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो बघा, शिपाई पदाचा निकाल हा कधी लागेल. तर मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे या आठवड्यात हा निकाल लागलेला आहे. तर बघा, शिपाई पदाचा निकाल हा पुढच्या आठवड्यात लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही कागदपत्र आणि इतर सर्व प्रोसिजर सुरू ठेवा. लवकरच तुमचा शिपाई पदाचा निकालसुद्धा हा लागणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.